नमस्कार. आज आपल्याकडे गजाली या कार्यक्रमामध्ये तसं पाहिलं तर गोव्याचा नातू आलेला आहे. कारण त्याचे वडील मराठी रंगभूमीवरचे सुप्रसिद्ध नट आणि दिग्दर्शक दामू केंकरे, आई ललिता केंकरे. आणि ही दोन्ही नावं सांगितल्यानंतर आज आपल्याकडचा पाहुणा म्हणजे विजय केंकरे हे मी नव्यानं वेगळ्यापणानं आपल्याला सांगायला नको. विजय, गजाली या कार्यक्रमामध्ये तुझं स्वागत. मला सांग, आई वडील दोघंही कलाकार, मराठी रंगभूमीवरचे, त्यामुळं नाटकाकडे जाणं हे एक अपरिहार्यता होती का? म्हणजे दुसरं काही नव्हतंच म्हणून नाटक, का कसं आलं हे नाटक? नाही, खरं म्हणजे ना, आई आणि बाबा दोघंही नाटकात असल्यामुळे नाटक न करण्याची शक्यता खूप जास्त होती अगदी सुरुवातीला. कारण लहानपणी ना, नाटक या प्रकारामुळे एकत्र आई वडील कधी घरी असल्याचं स्मरतच नाही. तर त्यामुळे एक डिस्टन्स म्हणा किंवा काय, त्यामुळे या व्यवसायाकडे जायचं नाही असं डोक्यात पक्क ठरवलं. त्यामुळे एकतर क्रिकेट खेळण्याकडे कल, बरंच सुरुवातीचं आयुष्य त्याच्यात गेलं. त्याच्यानंतर मला चार्टर्ड अकाउंटंट व्हायचं होतं. म्हणजे मी ती CA एंट्रन्स दिली, मग त्यावेळेस ICWAची इंटरमिजिएट दिली वगैरे, सगळा कल तिथे होता. आणि नाटक या व्यवसायाकडे जायचं नाही हे पक्क ठरवलं होतं. परंतु कॉलेजमध्ये एक झालेली गोष्ट सांगतो गंमतशीर. मी कॉलेजच्या बाहेर उभा होतो, तर माझ्या वर्गामध्ये विजय गोखले म्हणजे विद्याधर गोखलेंचा मुलगा आणि अमृत दामले हा मास्टर दामलेंचा पुतण्या, असे दोघं जण, मास्टर दामलेंचा मुलगा सॉरी, असे दोघं जण, मास्टर दामलेंचा पुतण्या प्रशांत, तर असे दोघं जण कॉलेजमध्ये होते. आणि मी बाहेर असताना ते मला म्हणाले, अरे विजय, तुला तिकडे मागे स्टेजवरती बोलवत आहे. आणि दोघं निघून गेले. मला वाटलं काहीतरी असेल, तर मी मागे गेलो. त्या स्टेजवरती तिकडे जुडो कराटेची प्रॅक्टिस चालायची जनरली पोदार कॉलेजमध्ये माटुंग्याला. तर गेलो, तशा खुर्च्या टाकून एक पुस्तक सर्क्युलेट होत होतं आणि दोघं जण समोर बसले होते. तर माझ्याकडे आला आणि मी बघितलं की ते एकच प्याला होतं. तर त्यातलं सुधाकराची काही वाक्य वाचायची होती. बरं, लहानपणापासून मुंबई मराठी साहित्य संघात जाऊन नाटक पाहिलं होतं. मग ते मी वाचलं, पुढच्या माणसाला दिलं. तर ती जी दोन माणसं होती ती होती शफात खान आणि अजित बघू. आणि ही इंटर कॉलेजच्या नाटकाची ऑडिशन चालली होती. आणि ह्या विजय गोखले आणि अमृत दामलेने गंडवून मला तिथे पाठवलं. माझा काही संबंध नव्हता. तर वाचल्यानंतर त्यांनी जी 4 माणसं निवडली त्याच्यात मला निवडला. म्हटलं आता निवडला ते तर बघू करून गंमत, कॉलेजमध्ये काय होणार आहे. तर तो निवडल्यानंतर आठवड्यानी तालमीला बोलवलं. मग नाटक बदललं वगैरे. मग माणसं गर्दी, तू ये असं करून एक दिलीप परदेशीची एकांकिका केली, आर फॉर रॅगिंग. आणि ती करताना सगळे जमलो. मला अजून आठवतं त्यावेळेस आम्हाला एक असं थोडासा, आतापेक्षा मी बारीक होतो, तर थोडासा जाडा मुलगा हवा होता काम करायला. तर म्हण की जाड्या टिकेकरला बोलवा. तो कॅन्टीनमध्ये तबला वाजवत बसला असेल, म्हणजे उदय टिकेकर. उदयलाही धरून आणला त्याच्यात. माझ्या आठवणीप्रमाणे उदयची ती सुरुवात. तर ती एकांकिका झाली. तालीम बिलीम, शफात खान डायरेक्टर. त्याचा पहिला प्रयोग मला आठवतो, नवीनबाई ठक्कर हॉल होता पार्ल्याला, उन्मेष एकांकिका स्पर्धा. आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव होतं अनवर. आणि ते असं कॉलेज कॅन्टीनचा सीन, अनवर आएगा वो ऐसा करेगा, तो आल्यावर बघाच वगैरे करून माझी एंट्री झाली. आणि माझ्या समोरचा जो अभिनेता होता प्रसाद कामत, त्याला मी क्यों अनवर कैसे हो अशी हाक मारली. आणि इंटर कॉलेज एड पॅक, खालनं सुरू झाले, ए तू अनवर वगैरे, बोंबा पडली, एकांकिका पडली. तर मी ती सिंगल हँडेड पाडली. त्यामुळे आणि कन्फर्म झालं की जायचं नाही नाटकाकडे. पण त्याच्यानंतर असं झालं की आम्ही असं दिवाळी गणपतीला सगळे लोक नाटक करतात. त्यानंतर मला राज्यनाट्य स्पर्धेच्या देवस्की नाटकामध्ये आईबाबांचा काही संबंध नाही, मला लक्ष्मीकांत बेर्डेंनी पाठवलं. तो म्हणाल जा नाटकात काम कर, माझा भाऊ पुरुषोत्तम बेर्डे नाटक करतोय. देवस्की नावाचं नाटक होतं ते, आमची संस्था होती या मंडळी सादर करूया. तर त्यातलं रघुवीर कुलने लिहिलेलं देवस्की नाटकाची तालीम. मी रोज क्रिकेटची प्रॅक्टिस संपवून तालमीला जायचो. तर त्या तालमीची प्रोसेस 2-2.5 महिने चालली. आणि त्याच्या दरम्यान पुरुषोत्तम बेर्डेमुळे बेसिकली मला ह्या सगळ्यात
प्रत्यक्ष काम करण्यात रस निर्माण झाला. आणि मला असं लक्षात आलं की आपला पहिला अनुभव काही असो, हे सिरियसली करण्याची गोष्ट आहे ही. आणि मग तिकडनं हळूहळू मी नाटकात आलो. तरीही क्रिकेट सोडलं नव्हतं. क्रिकेट खेळून जॉब्स वगैरे केले, तरीही पूर्ण वेळ व्यावसायिक नाटक करणारा होईन असं कधीही वाटलं नव्हतं. कारण मला कुठेतरी असं वाटत होतं की आपण फॉर्मल ट्रेनिंग घ्यायला पाहिजे होतं, पण तेही नाही. इनफॅक्ट बाबांनी मला कुठलीच गोष्ट करू नकोस असं कधीच सांगितलं नाही, एक सोडून. ते मला म्हणाले होते NSDत जाऊ नकोस. त्यांची कारणं त्यांच्याकडे, पण तेव्हा ते म्हणाले ते NSDत जाऊ नकोस. काहीतरी तेव्हा आठवतं मला वाक्य त्यांचं होतं, नेहमी तीच 5 नाटकं शिकवतात असं काहीतरी. तर ते त्यांचं, पण मला कुठेतरी नंतर जाऊन वाटलं की फॉर्मल ट्रेनिंगही घ्यायला पाहिजे होतं. म्हणजे आईवडिलांमुळे अपरिहार्यपणे नाही, तर ह्या असं मित्रांमुळे ढकलला गेलो आणि मग सिरियसली नाटक करायला लागलो. नाही, तुझी सुरुवात ही अभिनयामुळे झाली, पण त्याच्यानंतर अभिनय बाजूला राहून तू जास्ती दिग्दर्शक झाला. तो कसा काय झाला? त्याचं कारण मी म्हणजे मुद्दाम प्रश्न अशासाठी विचारतो की दामूबाब सुद्धा अभिनय सोडून नंतर जास्ती पुढे लोकांना कळले ते दिग्दर्शक म्हणून. म्हणजे जरी हॅमलेट सारखा एक अभिनय त्यांच्या मागे होता तरीही, तर तूही तसाच झाला म्हणून. नाही, माझ्या बाबतीत असं झालं की देवस्कीमध्ये राज्यनाट्य स्पर्धेत अभिनय केला. खरं तर त्यावेळेस मला अभिनयाचं काही प्रशस्तीपत्रक सुद्धा मिळालं होतं. पण पुढे असं झालं की ते करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, त्यात बाबांच्यात आणि माझ्यात मुख्य फरक आहे की मी अभिनेता म्हणून वाईट आहे, ते चांगले होते. हा मुळातला फरक आहे. म्हणजे आपल्याकडे उगाच असं समज आहे की मोठ्यानी बोलता आलं, वाणी स्पष्ट असली की तो अभिनेता, तर तसं नाही आहे. पण मी वाईट नट आहे हळूहळू माझ्या देवस्कीच्या तालमीच्या दरम्यान लक्षात यायला लागलं, ही एक गोष्ट. आणि दुसरं म्हणजे माझं लक्ष अधिक तंत्राकडेच होतं तालमीच्या दरम्यान सुद्धा, की हा का बसला, हा का उठला, आपण ह्या प्रवेशांची जगलरी का केली आहे, इथे हे इकडनं इकडे मुवमेंट नक्की घेतली म्हणजे काय केलं, असं माझं आणि पुरुषोत्तम बेर्डेचं डिस्कशन व्हायचं. म्हणजे मी जवळजवळ त्याचा अभिनेता पण होतो आणि असिस्टंट सुद्धा होतो असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मी जास्त नाटक त्याच्याकडे त्या अर्थाने शिकलो. मग माझ्या असं लक्षात आलं की याच्यावरती खूप लिटरेचर उपलब्ध आहे. मग मी ते वाचायला लागलो आणि मी त्यातलं तंत्र अधिक गांभीर्याने घ्यायला लागलो. आणि असं झाल्यापासून माझ्या असं लक्षात आलं की आपण फारसे ॲक्टर नाहीच आहोत. त्यामुळे मी आत्तापर्यंत नंतर जी कामं केली ना, ती अशी उन्मळून जाऊन कामं करावी अशा इच्छेने नाही केली, तर ती मी गरज म्हणून केली. म्हणजे कोण हा नाही अवेलेबल, तो नाही, नाटक जवळ आलंय, माणूसच मिळत नाही. कारण मला जे कुठेतरी असं वाटतं ना की नाटकाकडे बघण्याचा दिग्दर्शकाचा आणि अभिनेत्याचा दृष्टिकोन वेगळा असतो संपूर्णपणे. म्हणजे अभिनेत्याची विचार करायची पद्धत आणि अप्रोच आणि दिग्दर्शकाची विचार करायची पद्धत आणि अप्रोच याच्यात मूलतःच फरक आहे. त्यामुळे मी मुळात अभिनेत्यासारखा विचारच करू शकत नाही, अशी काहीतरी ती गडबड आहे असं माझ्या लक्षात आल्यामुळे मी फोकस शिफ्ट केला. आणि इनिशियली नकळत झालं की माझं तंत्राकडे लक्ष आहे हे. आणि त्यानंतर घडलेली गोष्ट अशी की आमची या मंडळी सादरकोरे संस्था होती, तर तिकडे एक इजा बिजा तिजा या नावाची एकांकिका होती. तर ती पुरुषोत्तम बेर्डेनी माझ्यासमोर स्क्रिप्टच टाकला. तो म्हणाला, नानासाहेब फाटक एकांकिका स्पर्धेत एंट्री दिली, माझ्या असं लक्षात आलं की तू इथेच वळणार आहेस दिग्दर्शनाकडे, डायरेक्ट कर. आणि ती डायरेक्ट केली आणि ती पहिली झाली. म्हणजे कुठेतरी माझं लक्ष होतंच आणि नकळत त्या पुरुषोत्तम बेर्डेनी हे काय म्हणू अधोरेखित करून दिलं मला. त्यामुळे मला माझ्या आणि पुरुषोत्तम बेर्डेच्या संबंधातली ही गंमत अशी वाटते की नकळत त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि दुसरं, मी असं नेहमी म्हणतो की तो माझा गुरु आहे एका अर्थाने. आणि तो माझा गुरु बेसिकली काय, त्याने शिकवलंच मला आणि त्यांनी योग्य वेळी माझा हात सोडला. बऱ्याच गुरूंना हे कळत नाही की कधी हात सोडायचा, आणि तो हात सोडताना त्याने मला ह्याची जाणीव कुठेतरी करून दिली नकळत की बाबा रे तू दिग्दर्शक आहेस बरं का. आणि मी तिकडे वळलो. खरं तर घडलं ते असं. बरोबर. त्याच्यानंतर बरीचशी व्यावसायिक नाटकं केलीच. मला सांग, आपल्या घरी स्वतःचे वडील एक उत्तम दिग्दर्शक
ते बहुतेक तुझ्या प्रत्येक नाटकाला त्यांनी बघितला असणार प्रयोग. तर तुमची दोघांची कुठल्या लेव्हलवरती डिस्कशन व्हायची, मुळात व्हायचं का नाही, की म्हणजे बाबा कधी सांगायचे का हे तुझं चुकलंय, हे असं व्हायला पाहिजे, किंवा नाही, मग असे तुमचे वादविवाद व्हायचे? आमची चर्चा नेहमीच व्हायची, म्हणजे होत नसे असं नाही. तर त्याच्या आधी थोडंसं मी सांगतो की मी ट्रेनिंग घेतलं नसल्यामुळे ना, मी आमची आंतरनाट्य नावाची संस्था जेव्हा सुरू झाली त्याच्या आधी राज्यनाट्य स्पर्धेत 3 वर्ष संस्था अस्तित्वात असणं गरजेचं होतं, असा नियम होता. त्यामुळे आम्ही डॉक्टर लागूनच्या रूपवेद या बॅनरसाठी शेक्सपियरचं ऑथेलो करायचं ठरवलं आणि सगळी टीम जमा केली. आणि ती जमा करताना आपण कोणी फॉर्मल ट्रेनिंग घेतलं नाही आहे, तेव्हा 3 महिने असे करू की फॉर्मल ट्रेनिंगही होईल आणि राज्यनाट्य स्पर्धेचा प्रयोगही होईल. तर त्या ट्रेनिंगच्या दरम्यान शेक्सपियरियन ॲक्टिंग म्हणजे स्टायलाइज शैलीदार अभिनय शिकवायला बाबांना आम्ही बोलवलं. अच्छा. तर तर ते तिकडे आल्यानंतर माझी आणि त्यांची याच्या संदर्भात बेसिकली चर्चा सुरू झाली. मग नाटकाचा सेट इंटिरियर एक्सटिरियर मला हवं होतं. मग बाबांनी तो डिझाईन करायला थोडीशी मदत केली की काय असू शकतं वगैरे एवढं सांगायला. आणि त्यानंतर त्यांनी काहीच मदत नाही केली. मग सरळ ऑथेलोचा प्रयोग झाला. मग तो प्रयोग संपवून पारितोषिक घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर रात्री त्यांनी मला उठवून असं सांगितलं की बाबा रे, तुझं नाटक त्या 12 नाटकांच्यात बरं होतं हे लक्षात ठेव. म्हणजे थोडक्यात चर्चेची सुरुवात जनरली कौतुकाने होत नसे, तर ती आधी आपटायचं जमिनीवर आणि मग सुरुवात करायची, असं व्हायचं. बेसिकली बाबांना आम्ही करतो त्या पद्धतीचं थिएटर, रंगभूमी आतून आवडायची नाही. याचं कारण असं की त्यांना सतत असं वाटतं की तुमच्याकडे टॅलेंट आहे, तुम्ही इनफ वेळ देत नाही, तुम्ही काहीतरी डेडलाईन ठेवता आणि नाटक करता वगैरे. दुसरं, बाबांचं आणि माझं जो काही जनरली वाद होत असे, तर त्यांची संबंध नाटक करण्याची शैली अशी होती की ते आज आत्ता इथे तुमच्या समोर होत आहे. आणि आमचं, विशेषतः माझं, आमचं नाही म्हणत मी, माझं बऱ्याचदा कंट्राईव्ड व्हायचं की ते ठरवलेलं वाटायचं. तर बाबा नेहमी म्हणायचे विजय जिवंतपणा हरवतो, म्हणजे आमच्या मूळ चर्चा जी व्हायची ती जिवंतपणा हरवतो. दुसरी चर्चा ते काय करायचे की विशेषतः मलाही विनोदी नाटकं फार आवडतात, त्यांनाही विनोदी नाटकं करणं फार आवडत होतं. तर विनोद कसा सहजगत्या निर्माण झाला पाहिजे तो तो तुम्ही मुद्दाम करता नाटकामध्ये. आणि ते स्वतः वाजे पाऊल आपुले मध्ये किंवा कार्टी प्रेमात पडली मध्ये ज्या पद्धतीचा अभिनय करायचे की ते फार गांभीर्याने करायचे, पण आपल्याला त्याचं हसू यायचं. तर हे या पद्धतीची चर्चा. पण मला नेहमी आश्चर्य असं वाटतं की बाबांनी माझ्याबरोबर ना चॉईस किंवा कंटेंट विषयी चर्चा फार कमी केली. त्यांनी मला विजय अमुक अमुक पद्धतीचं नाटक तू का निवडलंस करायला असं अगदीच क्वचित विचारलं. ते त्या झालेल्या प्रयोगावरती बोलायचे नेहमीच. आणि त्या संबंध प्रक्रियेमध्ये ना बाबा एक वाक्य नेहमी सांगायचं की जसं आज आत्ता व्हायला पाहिजे तसं तंत्राच्या आहारी जाऊ नका, चित्रापेक्षा चौकट मोठी होता कामा नये. अरे वा. की तुमचं की ते चित्रच व्यवस्थित दिसायला पाहिजे. मग ते काय करायचे, कधी कधी ग्रँड रिहर्सलला यायचे अचानक, कधी कधी प्रयोगालाच यायचे. आणि मी काय करायचो ह्याच्यामध्ये, मी हे थोडंसं जाणीवपूर्वक करायचो की म्हणजे दामू केंकरेंचा मुलगा असण्याचे फायदे जसे आहेत की मी कुठेही गेलो तर मला एंट्री मिळायची, लोक माझं ऐकून घ्यायचे, तसा तोटा त्याच्यामध्ये असा आहे की हा काय करतो, अर्धवडिलांनीच करून दिलं असेल एक, जर चुकून बरं झालं तर, आणि नाहीतर बघितलं फुकट गेला केंकरेंचा मुलगा. तर त्यामुळे या अर्थाने पॉप्युलर किंवा मोठ्या वडिलांची मुलं असण्याचा हा तोटा सुद्धा आहे. तर त्यामुळे मी त्यांना ना तालमीनं अलीकडे कमीत कमी बोलवायचो.